नमस्कार मंडळी, आज आपण अगदी मार्केटमध्ये मिळतात त्या पद्धतीचे चीजलिंग्स घरच्या घरी आणि तेही अतिशय सोप्या पद्धतीने कसे करायचे ते पाहणार आहोत। पण त्याआधी चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राइब केलं नसेल तर सबस्क्राइब करा। त्यासोबतच शेजारील बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे काय होईल की ज्यावेळी मी चॅनलवर नवनवीन व्हिडिओज अपलोड करत असते तर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल व तुमच्याकडून कुठल्याही प्रकारची रेसिपी जी आहे ती मिस होणार नाही। तर चला आता आपण पटकन रेसिपीला सुरुवात करूयात। चीजलिंग्स बनवण्यासाठी इथे मी 1 कप इतका मैदा घेत आहे। हा चाळून घेतलेला मैदा आहे आणि त्यातच आपण घालणार आहोत चीज। तर इथे आपलं प्रोसेस्ड चीज असतं ते घेतलेलं आहे। 50 ग्रॅम इतकं चीज आहे आणि ते खिसून मी ह्यामध्ये घालत आहे। ह्या जागी तुम्ही चीज क्यूब्स जे भेटतात ते घेतले तरी चालतील। 2 चीज क्यूब्स ह्याच्यामध्ये घालायचे आहेत। हे सर्व चीज जे आहे ते आपण ह्याच्यामध्ये खिसून घातलेलं आहे। सोबतच ह्याच्यामध्ये आपण घालणार आहोत बटर। तर हे रूम टेम्परेचरचं बटर आहे। साधारण 2 चमचे इतकं बटर जे आहे ते आपल्याला ह्याच्यामध्ये घालायचं आहे। हे 2 चमचे इतकं बटर घातलेलं आहे। आता हे सर्व आपल्याला ह्या मैद्याला लावून घ्यायचं आहे। व्यवस्थित मैद्यामध्ये चीज आणि बटर हे मिक्स झालं पाहिजे। तर इथे हे सर्व एकजीव करून झालेलं आहे। व्यवस्थित मैद्याला चीज आणि बटर जे आहे ते व्यवस्थित लागलं गेलेलं आहे आणि पाहू शकता मैदा कशा पद्धतीचा झालेला आहे हे पहा। आता आपण ह्याच्यामध्ये थोडंसं मीठ घालणार आहोत। मीठ जे आहे ते अगदी थोडंसं घालायचं आहे, कारण आपलं चीज आणि बटर असतं त्याच्यात सुद्धा मिठाचं प्रमाण असतं, त्यामुळे अगदी थोडं घालायचं आहे। आणि त्यासोबतच अगदी चिमूटभर इतका मी खाण्याचा सोडा घेतलेला आहे, खायचा सोडा तो घालत आहे। अगदी चिमूटभरच घालायचा आहे, जास्त नाही घालायचा। आता हे दोन्ही आपण मिक्स करून घेऊयात। त्यानंतर इथे मी घेतलेलं आहे दूध आणि हे दूध घालून आपल्याला हे मळून घ्यायचं आहे। दूध एकदम जास्त घालू नका, थोडं थोडंच घाला। जसं लागेल तसं आपण थोडं थोडं दूध घालून हे घट्टसर असा गोळा आपल्याला मळून घ्यायचा आहे। तर इथे आपला गोळा जो आहे तो मळून झालेला आहे। तुम्ही पाहू शकता असा घट्टसर आपण हा गोळा मळून घेतलेला आहे। आता हे मळण्यासाठी मला पाव कप आणि थोडंसं वर दूध आणखीन लागलेलं आहे। तर दुधाचं प्रमाण हे कमी जास्त होऊ शकतं मैद्याच्या क्वालिटीनुसार। तर आपलं हे मळून झालेलं आहे। आपण जी कणिक मळून घेतलेली आहे ह्यातला आता छोटासा गोळा आपल्याला घ्यायचा आहे। हे बाजूला ठेवूया। हे बघा छोटासा गोळा काढून घेतलेला आहे आणि हा आता आपल्याला लाटून घ्यायचा आहे। ह्याला तेल पीठ वगैरे काही लावण्याची गरज नाही आणि शक्य तितकं पातळ जे आहे ते आपल्याला लाटून घ्यायचं आहे। तर इथे शक्य तितकं पातळ आपण लाटून घेतलेलं आहे। पाहू शकता एकदम पातळ लाटलेलं आहे। आता आपल्याला ह्याचे कट करून घ्यायचे आहेत। तर इथे मी एक पिझ्झा कटर घेतलेला आहे। पिझ्झा कटरच्या साहाय्याने आपण हे कट करून घेणार आहोत। तर ह्याच्याऐवजी तुम्ही सुरी वगैरे वापरली तरीही चालेल। आणि ज्या पद्धतीने आपण शंकरपाळ्या कट करतो की नाही त्या पद्धतीनेच करायचं आहे, पण बारीक कट करायचे आहेत, कारण हे चीजलिंग्स जे आहेत ते बारीक बारीकच छान वाटतात। असे कट झाल्यानंतर आता आपण असे आडवे कट करून घेऊयात। तर इथे कट झालेलं आहे आणि जे हे साईडचं एक्स्ट्राच आहे ते काढून टाकूयात आपण। तर हे सगळे जे चीजलिंग्स आहेत ते आपण काढून घेऊयात। इथे मी एका प्लेटमध्ये सगळे काढून घेते। हे बघा इथे प्लेटमध्ये हे जे आपण चीजलिंग्स लाटून कट करून घेतलेले आहेत ते काढले आहेत आणि अशाच पद्धतीने सर्व जे आहे ते आपण लाटून घेऊयात। इथे गॅसवर मी तेल गरम करून घेतलेलं आहे आणि तेल गरम झालं की आपल्याला गॅस जो आहे तो बारीक ठेवायचा आहे आणि बारीक गॅसवर आपण हे चीजलिंग्स जे आहेत ते तळून घेणार आहोत।
बघा मस्त असे हे फुलून वर येतात. गॅस पूर्णपणे बारीक ठेवलेला आहे कारण आपल्याला ह्याचा रंग जास्त डार्क नको आहे आणि लगेच तळले जातात. फार काही वेळ लागत नाही ह्याला तळण्यासाठी. बघू शकता ते तळले गेलेले आहेत. थोडासा रंग बदलला की लगेच आपल्याला हे काढायचे आहेत. जास्त डार्क ह्याचा कलर होऊन द्यायचा नाही आपल्याला, कारण हे असेच छान लागतात आणि पातळ लाटल्यामुळे हे पटकन तळले जातात. हे काढून घेऊयात. हे पहा मस्त असा रंग आलेला आहे. अशाच पद्धतीने आपण बाकीचे सुद्धा तळून घेऊयात. तर इथे हे आपले मस्त असे अगदी मार्केटसारखे चीजलिंग्स जे आहेत ते घरच्या घरी बनवून तयार आहेत. आता तुम्हाला जर चीजलिंग्स खायचे असतील तर मार्केटमधून विकत आणण्याची गरज नाही. अतिशय सोप्या पद्धतीने तुम्ही घरीसुद्धा बनवू शकता. त्यामुळे तुम्हीही अशा पद्धतीने नक्की बनवून पहा. तर तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशाच एखाद्या छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.